ज्यावेळी भाजीला काहीही नसेल त्यावेळी काय बनवायचं सुचत नाही. तर अशावेळी तुम्हाला मी फक्त 1 वाटी बेसनपासून अगदी छान असा हा बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही नक्कीच ही भाजी करू शकता. एकदा जर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी जर बनवला तर भाज्याच काय तुम्ही मटण देखील विसराल, एवढ्या चवीची ही अगदी अशी छान अशी ही भाजी लागते. आणि ज्यावेळी तुम्ही भाजी ज्यावेळी काय बनवायचं सुचत नसेल त्यावेळी तुम्ही हा पर्याय बेस्ट म्हणून ठेवू शकता. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एक मोठा कांदा भाजून घेतलेला आहे, एक टोमॅटो देखील भाजून घेतलेला आहे आणि थोडं आलं आणि लसूण देखील भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये मी थोडं खोबरं भाजून घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे भाजून घेतलेले आहेत आणि एक 2 ते 3 तमालपत्री आणि काही खडा मसाला इथं मी भाजून घेतलेला आहे की लवंग, दालचीन, वेलदोडा आणि तमालपत्र असं भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण खोबरं आणि त्यानंतर तमालपत्र, खडा मसाला आणि जिरं जे होतं ते आपण आपल्याला सुरुवातीला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता राहिलेले पदार्थ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे की इथं भाजलेला कांदा एक होता तो घालून घ्यायचा, भाजलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि आलं आणि लसूण घालून घ्यायचं आणि वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरजेनुसार आपल्याला पाणी घालून एकदम याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. गरज वाटली तर पाणी घालून छान अशी एकदम अशी बारीक अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. आता हे वाटण तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी इथं मी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. चवीनुसार एक थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा मी तिखट घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडीशी धने पावडर घालून घ्यायची, साधारण एक अर्धा चमचा जिरे पावडर घालून घ्यायची. त्यानंतर एक अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला देखील घालून घ्यायचा आहे, थोडासा एक अर्धा चमचा ओवा देखील घालून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडा हिंग घालून घ्यायचा. आणि आता जे आपण मसाला बनवला त्यातील 1 चमचाभर मसाला आपल्याला या बेसनमध्ये घालायचा आहे. यामुळे भाजीला चव आपली खूप छान येते. त्यामुळे मसाला जो केला तो चमचाभर यामध्ये मसाला घालून घ्यायचा. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक 2 ते 3 चमचे वरून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सुरुवातीला कोरडे पदार्थ छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे. साधारण एखादा मिनिट झाला आणि हे आपण छान असं मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. पण पीठ इथं मी अगदी घट्ट केलेलं नाही किंवा अगदी असं पातळ देखील आपल्याला हे पीठ करायचं नाही. मीडियम असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. आणि बेसन आपल्या असल्यामुळे थोडं हाताला बेसन चिकटू शकतं, त्यामुळे हाताला थोडं तेल जरी लावला तरी चालेल. आणि अशा पद्धतीने इथं मी हे पीठ केलेलं आहे. अगदी घट्ट देखील नाही किंवा अगदी पातळ देखील इथं पीठ हे केलेलं नाही. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि एक साधारण 10 मिनिट हे पीठ आपल्याला असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटं फक्त आपल्याला पुरेसे आहेत. फक्त 10 मिनिटं हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता तोपर्यंत कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी घालून घ्यायचे आणि जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपण जे आता वाटण केलं ते तेलामध्येच आपल्याला डायरेक्ट वाटण घालून घ्यायचं आहे. आपण यामध्ये बाकी काही वापरणार नाही, फक्त जे वाटण केलं ते वाटणच आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये घालायचं आहे आणि छान लो गॅसवर आपल्याला एक 2 ते 3 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हा मसाला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण सुरुवातीलाच आपण सगळे पदार्थ भाजून त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. त्यामुळे 2 ते 3 मिनिट फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे भाजण्यासाठी जास्त शिजण्यासाठी वेळ लागत नाही. साधारण एक 2 ते 3 मिनिटानंतर आता यामध्ये मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण एक 1.5 चमचा तिखट घालून घेतलेले आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर घालून घेतलेले आणि एक अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे आणि थोडीशी हळद देखील घालायची. आणि आता पुन्हा आपल्याला लो गॅसवर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण मसाले आता जे घातले ते आपल्याला पुन्हा असं तेलामध्ये एक 2 मिनिट छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी ज्यावेळी तुमच्याकडे भाजी काहीही नसेल त्यावेळी हा बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी सुरुवातीला 1 वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता गरजेनुसार पुन्हा आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथं मी साधारण 1 ग्लास यामध्ये पुन्हा पाणी घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाणी नेहमीपेक्षा थोडंसं यामध्ये जास्त वापरायचं, कारण बेसन असल्यामुळे थोडंसं हे नंतर मिश्रण दाटसर होतं, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त वापरायचं. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ देखील याला घालून घेतलेलं आहे यामध्ये. आणि या पाण्याला उकळी यायला लागली की आपल्याला गॅस पूर्णपणे
लो करायचा आहे. पण उकळी अगदी छान अशी खळखळून या पाण्याला आली पाहिजे. गॅस फुल्ल करून छान अशी याला उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर गॅस आपल्याला लो करायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे बेसनचं पीठ मळून घेतलेलं होतं ते काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने थोडं थोडं बेसन आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला काही आकार देत बसायचं नाही, थोडं थोडं आपण तोडून अशा पद्धतीने बेसन या पाण्यामध्ये घालून घ्यायचं. बेसन हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं पाणी लावायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला बेसनचे तुकडे करून या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. अशा पद्धतीने इथं मी हे सगळं बेसन अशा पद्धतीने या पाण्यामध्ये थोडं थोडं असं तोडून बेसन घालणार आहे. अगदी काही आकार देत बसायचं नाही, फक्त जसं तुम्हाला हाताला येईल तसं थोडं थोडं यामध्ये तोडून आपल्याला बेसन या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि बेसन पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते अजून असं छान फुलून येतं. इथं सगळं बेसन माझं हे या पाण्यामध्ये घालून झालेलं आहे आणि या पाण्याला छान अशी उकळी देखील आलेली आहे. आता गॅस आपल्याला लोच करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिट आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि पाणी मी सुरुवातीलाच तुम्हाला का सांगितलं, नेहमीपेक्षा थोडंसं जास्त वापरायचं, कारण बेसन असल्यामुळे हे थोडंसं दाटसर होतं, त्यामुळे पाणी थोडंसं यामध्ये सुरुवातीला जास्त वापरायचं. आणि एक 8 ते 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय की आपलं बेसन हे अगदी छान असं शिजलेलं आहे आणि इथं भाजी आपली ही बेसनची तयार झालेली आहे. अगदी ज्यावेळी भाजीला काहीही नसेल आणि काय बनवायचं सुचत नसेल तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नक्की करू शकता. फक्त 1 वाटी बेसनपासून अगदी कढईभर आपली ही भाजी तयार होते आणि चवीला देखील अगदी मटणासारखी ही भाजी लागते. तुम्ही भाज्या काय मटण देखील विसरू शकता, अगदी चवीला एवढी भारी ही भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने अगदी आपली झटपट अशी 1 वाटी बेसनपासून अगदी मसालेदार अशी ही बेसनची भाजी इथं तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्कीच, काहीही भाजीला सुचत नसेल त्यावेळी नक्की ही भाजी करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.